फोन केल्याशिवाय कधी येणार नाही काय नाही. अरे खय गेलो? अरे तू खय गेलं? अरे माळावर गेलोय. माळार गेलो होय. मी पण आता चाललोय रे जरा असोच कसा? फेरफटकू मारून येते जरा तलावावर जाऊन असो येतो. मी पण आता वाईट काळजी बघून येलोय कशी होते. हा बरे आहोत ना. हा, ठीक. तू पण येतो काय? नाही चल असंच फिरायला या रे. जाऊया. मग काय करतो घराकडे बसा. चल मग तसं पण लॉकडाऊन मध्ये कंटाळूच दिलो. चल घरात बसा बसा कोंबडो. चल चल जाऊया आपण. चल. थांब रे जरा होय. अच्छा तू एक येऊचो हा. कोण येऊचो आता आणि ह्यो रे आपलं तो उडान टप्पू तो बंडो. बंडो येऊचो हा. मग थांबूया होय त्याच्यासाठी. आताच फोन केलंय. खय बसूया मग हय बसूया. हे बस भात बीत कधी कापतास तुम्ही? अरे कसला भात नाही कसला काय. या पावसात सगळ्याचा वाटोवा लावून टाकला. आता 4 दिवस झाले तो काय कमीच होईना. हा सकाळ तो नसता दुपार तो नसता. मेलो येता तो संध्याकाळतोच येता अगदी बरोबर. लागता किती बक्षीस हा. नको जीव नको होता रे. काय करतलं पावसान तर इटमना करून टाकल्या ना. सकाळी नाही दुपारी नाही संध्याकाळी चालू जो झालो 3 वाजता. तो रात्री 10 काय नाही 11 काय नाही 12 सगळ्यात अशा नमुने भारताची आधी वाट लागली अरे. सगळा पिकला पण करतलच काय इटमना कोणतरी येता. आमचा पण तास झाला रे भाताचा. त्या पावसांना इटमना करून टाकलं ना सगळ्यांची. होय रे नाहीतर काय त्याच्यावर काय इलाज पण नाही. इला जाऊन का काय नैसर्गिक का बरं दे ता मारण दे जाऊ दे. तो बंडो काय येतो तो काय रवलो? अरे हा त्याला फोन कर झालो किती उशीर काय रवला तो वाजले किती? ह्याचो कधी टाइम नसता रे. टाइम टेबल त्याला काय माहितच नाही. कधी कोणी शिकवल्यानच नाही. काय आता बोलणार थांब त्याला फोन करतोय. काना बघाय ठेवल्या ना आता. काय अरे खंडेराया ह्याची दैना कशी होतली काय सांगतलं दैना कर मग. अरे या शिक्षणाच्या वयात ती लपडी करत काय वाटता. अरे काय असं होय. अरे आता वाजले किती बघ टायमिंग नाही टायमिंग बघ. हा ये लवकर ये. माहिती जसं काय गाडी येण्यात येतो असं सांगत. हा ये हे काय बसला होयच बसला. हे कसला काताळ हा ह्याचा चिऱ्याचा त्याच्यावर बसला. हा ठीक आहे. हा हे काजी समोर आमच्या माहित आहे ना. हा मग ये ना. किती येला इथं. हा ये येता निघालो आता. कायमचो अशी तो आपण एवढ्यात पोचलो असतो तलावावर. बरो आता येता ना तो त्याच्या घेऊनच जाऊया. पबजी खेळतोय खेळ बाबा आता काय. ते मार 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 मार. हा बरोबर बरोबर. एकेम दे ना. माका दे अरे हळू बोल. अरे त्याका कळाग नको. अख्ख्या वाडीक बोंबा बोंब होता तू पबजी खेळतो तो. कळाग नको. इकडे पबजी मॅन असा तो. हा अरे याची काय झाला? मेलच तुझ्यामुळे मेलय माहिती. अरे तो बघ इलो. हा इलो बारा झाला. अरे पण बंडो जेवतो होतो ना. ते कोण इले बरोबर आणि काय माहिती पाहुणे बिवणे कोणतं दिसत. येऊन दे मोर आपणा काय वांगडा गावले बस झाली. होय आणि काय वया येऊन कुठ काय करूया आता.
म्हणजे काय माहिती मगाशी येताना थंय टाकल्यान चप्पल त्या आणि पाहुण्यात आता शोधता. अरे त्या पाहुण्यात तू एकट्या सोडून येला त्या काय चप्पल सरळ घालू घेत नाही. आता जाऊ दे आपल्याकडे जाऊ गोया. असं नाही शोधून देतो जाताना बघूया. गावला नाही तर येत तू. चल तू बस ग येतो. अरे चप्पल काय तुझा? बरं जाताना बघूया. तेव्हा बसा बस पाहुण्यात फिरतास आमच्याबरोबर राहा. अरे गप माहिती आहे पाणी उडवताना अंगावर. अरे मीला पाहुण्यांच्या पुढे तरी माझी इज्जत ठेव. काय हे का सांगतो? बंडे तुका कळत नाही का सांगू? म्हणजे का सांग. बंड्या माझा मी वाईट माणूस आहे आधी सांगतोय. तू वाईट म्हणतो पण आमचे कपडे भिजवतो त्याचा काय. मगा तुझा मगा खेळा गावला बोल झाला. लहानच मेले अजून जसो काय तुका खेळात गावाला बद्दल. आता काय म्हणते माहिती काय? काय बंदा बिंदा केलास की नाही? आम्ही बाबा केला नाही यंदा भजना लॉकडाऊन मध्ये. आमच्याकडे चळवळ चाललेली. हा मग काय काय नाही म्हणजे झालं. तुमच्याकडे आमच्याकडे पण कडक लॉकडाऊन लॉकडाऊन ना वाट लावलं. अरे कडक वरनं आटावला. ह्या वर्षी कडक लाडूच खाऊ गावलं नाही. अरे मेल्या भजना नाही झाली तर लाडू खायचे खातलं. काय रे उसळी पण चुकले. लॉकडाऊन म्हणणे गावणार धाव कसलं मारू गावता उसळी माहिती तुमका? होय लोकांचा तेवढा बघ खाऊचा. तिकट खाऊचाच दिसतो नाही तर काय. हा पाहुणं पण बोलायला लागलो तुझ्यामुळे. आता पाहुणं बोलता बघ मागा कसं उलटो. बरोबर आहे त्याचा काय चुकता. बरोबर बोललो तो तुका बोलू काच वया. काय करणार समजला ना. असं पाहुणं म्हणून सोडलोय नाही तर होयच. त्याच्यामुळे गप्पा अजून मारलं असतं. हा असा बोल असा बोल. नाही रे. म्हणजे तुझ्या पाहुण्याक बोलता म्हणजे तुझ्या पाहुण्याक बोलता. असं बाकी आता दिवाळी काय मजा बिजा काय करतलास? दिवाळी आता बघूया. कोरोना गेलो तर करू कोई. आणि काय दिवाळी का आपण एकदम एकटे सगळे जाऊया आणि काय धुमशान अगदी पार्टी करूया चांगली असली झणझणीत रसो बिसो अगदी ना. मेले ना खाऊचाच नुसता बघा त्या खाऊचा नुसता. आता मग त्या मटणावर तरी इलो तू. अरे असा द्रवान काय करूचा. ह्या जीवन हा आहे नाही कोणा कळतला. आम्ही आज हाव नि उद्या नाही सांगता येत नाही रे कोणता. बाबा भजनाक बसले बुवा टाळे वाजवा. त्याच्यामध्येच काय नाही चालवता. मी काय सांगते न्यू काय म्हणता. काय बाबा जाऊ दे तुझ्या विषयी आता बोलण्यात. येतात ते दिवस ना असे हसत खेळत घालू गये. झणझणीत चमचमीत खाऊ खाया. मंड ऐकलं काय ते तंगडे लागतात कोंबडीची. काय खरा नाही बाबा याचा. बरं काकी टाकून देतय. मग घेतलेला किती ती गावली वाटेत पडलेली आणलं. बिचारी एकटी होती. खुळो रे खुळो. अरे मी मोबाईलला धरवलंय आणि हे गेले पाण्यात. तरी बसा काय करू. पाण्याची मजा घ्यावी. ए मोबाईल हही ठेवतोय कोणी भिजवलास. हा पाहुणो आणि मासे पकडता. नाही चप्पल पण ठेवते बाबा. सध्या लॉकडाऊनच्या काळात काय सांगता येत नाही. एक तो पैसो नाही. तू काय सावकार होत रे. होय बाबा फेकलेली काठी आता परत घेऊची लागली. काय करणार फेकलेला मारा. ए बाजूक राहा पाणी उडाला. माका सांगायचं नाही. हा मी खेळतोय. काय रे बारक्या पोरक्या पाणी उडावलं. अरे वा बारकं झालं का? ए कडक सगळ्यांना बाहेर काढले. काय रे असं पाणी ना उडवा का. अरे येवा काय जाऊया घरात लय उशीर झाला. हा चला चला. अरे जाऊया. चल लवकर. थांबा रे खाय जातात. थांबा अरे मराठी नाही का तू एकटं लो आपण गेला. अरे थांबा पाका टाकून. अरे थांबा